दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा। तर सकाळचे वाजले 4, तर सगळं झाडून बिडून झालेलं आहे, तर मी पारुशीच आहे। कारण की आज सई परीला ह्यांना आंघोळ केल्याशिवाय मी आणि आई अजिबात करत नाही। आणि किती जरी 4 लवटा 3 लवटा शेवटी 7 साडेसात 8 बायकांना आजचा नंबर असतो, कारण की प्रत्येक गोष्ट ना रीतीभातीने करावं लागतं। जसं की नाही इथं सईपरीला ह्यांना पाटावरती कने बसून उठणं, तेल लावण्यासाठी कने असं छान रांगोळी काढले, पाट ठेवले आणि मला अंगणात दिवे ठेवायचेत आणि इथं कने आंघोळीची तयारी केली। जसे की उठण्यामध्ये कने थोडं वासाचं तेल मिक्स केले आणि तेल थोडं वाटीत काढले आणि मोती साबण तर झालंच पाहिजे अशी कने मी तयारी करून ठेवली आहे। आंघोळ्या म्हटल्यानंतर कणी शिकाकाई तर झालंच पाहिजे। रात्री झोपायच्या अगोदर कणी शिकाकाई भिजत घातलेली, तर छान शिकाकाई असे शिजवले। तर सकाळ सकाळी कणी आम्ही असं आज लावत असतो, रात्री तर आपण पहिल्या दिव्यापासून लावतोच लावतो, पण सकाळचं हे वेगळंच असतं। दिव्यापासून मग आंघोळीची सुरुवात असते। असे कणी सगळीकडे दिवे लावले, तर असं दाराजवळ 2 परत प्रत्येक खिडकीत आणि आपल्या तुळशीजवळ। अक्षरशी का नाही सैला आणि परीला उठा उठा दिवाळी आली, स्मृती स्नानाची वेळ आली असं करून उठवले। एक मजा असते लहानपणीची, तर सईबाई पण उठले, परीबाई सुद्धा उठले, दोघी सुद्धा उठले। तर आधी नंबर सईचा लावायचंय। छान वाटलं का उठा उठा दिवाळी आले म्हटलेलं आहे ग, पण ते मी पारुशी दाखवू नको। मेहंदी आम्ही अशी लावली रात्री माझी, तर बिना पुस्तास गेले, तर मी तर पारुशी, तर चला अशी दोघींची तयारी करून ठेवले चोळायची आणि हे ती आणि तर शिजत घातलेली। ऑलरेडी लावलाय नंबर आंघोळीचा, तर अरित सरकने आधी डोक्याला तेलाची मॉलिश, काना तेल वगैरे, हाताला पायाला सुगंधी तेल आणि उठण्याने चळून घेते। तर लेकरू माझा लाजा लागले, तर दोघीला सुद्धा घे सईचा नंबर घेतलाय पहिला, तर सुगंधी तेलाने तर सुरुवात झालीच पाहिजे। आधी कने डोक्याला सुगंधी तेलाने तेल वगैरे लावून घेतले, परत कानात वगैरे लावून घ्यायचं आणि हाताला पायाला सुगंधी तेलाचं उठणं मॉलिश तर व्हायलाच पाहिजे। तर सईपरीचं सकाळचं वातावरण अगदी भारी, आणखी उजेड झालंच नाही। मुलांचं इथं चाललंय फटाके उडवणं। सावकाळ सोनू खाली परीन लावलंय, परीन लावलंय सईबाई सावकाश, पळ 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 पळ, मला भीती वाटते। सावकाश सावकाश परी, तू सँडल काढ बाळा, पडशील पिलू। सावकाश सावकाश, सावकाश, हा मस्त सईला परला का नाही भांडण व्हायला नको, दोघींना का नाही असे वाटून फटाके दिले, त्यामुळे प्रॉब्लेम नाही। सावकाश बर का जपून दोघी पण, एक तर अंधार आहे आणखी। सावकाश बर का दोघी पण, दिन दिन दिवाळी। सई आणि परीचे कने फटाके उडवणं चालले, ते कंटिन्यू होऊ द्या। आणि दोघींचे कने ड्रेस असे आहेत, कसे आहेत ते दोघींचे ड्रेस नक्की सांगा। हॅपी दिवाळी म्हणा की बोला। सई आणि परीची तरी घासून छान आंघोळ झाली, शाही आंघोळ म्हटलं तर चालले, छान तयार झाले। त्यांचं ते हेअरस्टाईल करून पण फटाके फोडायला सुरुवात केली, तर दोघींना अगदी जपून असं फटाके फोडा म्हणून सांगितलंय। तर ह्यांना ना चोळून कने आणि आंघोळ केल्यानंतर कने आम्ही बाथरूम, आता का नाही ह्यांचं नंबर आहे, तर छान ह्यांना का नाही तेलाने उठणं मॉलिश करणं, आता ह्यांना आंघोळ घालणं, मग परत आईंना। आमच्या इथे ना दिवाळीची आंघोळ झाल्यानंतर ना असं ना बाथरूम मध्ये जवळतात, फक्त जड्या माणसांना बर का सैपरीला अजिबात नाही, तर असंच का नाही छान वाटत। आज का नाही पहिली आंघोळ खूप खुश खुश खुश, ह्यांना आरती केल्यानंतर का नाही ओवाळणी मला ना 1000 रुपये दिलेले आहे, तर ह्या 1000 रुपयाचे का नाही लगेच साडे घेऊन येणार। तर चला आता माझे आंघोळ राहिले, आईचे आंघोळ राहिले, ओवाळणी सुद्धा छान भेटले, सईपरी सुद्धा बाहेर फटाके उडवायला, सईपरीचं चाललंय फटाके। बासकी बासकी किती फटाके फोडा लागलाय, संध्याकाळी ठेवाय पोरा, संध्याकाळी ठेवा शिल्लक। सोनू फराळीचं कसं झालंय, छान ना, चिवडाच खाल्ला पाहिजे तू, दुसरं खा की हा। तर आपल्या फराळीमध्ये का नाही तर असं ना कळीचा लाडू, बेसनचा लाडू, रव्याचा लाडू, तिळाची करंजी, सारणाची करंजी, चकली, चिवडा, शेव, शंकरपाळी, असे 9 पदार्थ। खूप छान झाले ना, अहो फराळीचं कसं झालंय,
तर माझी पण कने माझा पण नंबर आहे तर मला कने आई हात दुखील की आई व तर मी सुद्धा कने आईकडनं छान असं कने त्यांना आंघोळ करणार आहे नाही अजून उतरू दे की डोळ्यात तेल जर आई पोर यायला पाहिजे का नाही छान वाटत होत माहिती का ते आता परचून घेते गावाला कुठे दिवा घेऊन यायच दिवा मला माहिती आहे की परत्याला 100 रुपये द्यायचे नाव्याला 100 रुपये द्यायचे की नाही सकाळच्या कने 8 वाजले तर आता आंघोळी झाली तर आई गेलेत आंघोळीला तर छानपैकी कने आईना अशी मॉलिश करून आंघोळ घातले तर आईना मी तेल लावून दिलं तर आईना म्हणाले की मी घालते तर आई म्हणाले नको तर वरती परी खूप सुंदर अशी रांगोळी काढले ते तर दाखवतेस आणि खालती म्हटलं तिला साधी सिंपल पण रंगीत घाल तिचं असं कलश काढण्याचं आलंय सुंदर अशी रांगोळी आणि गवळण्याची सुद्धा कने आपली पूजा झाली दररोजच्या सारखीच गवळणी आहे फक्त कने एक गवळणी वाढलेली आहे दररोजचं स्टेप बाय स्टेप काहीतरी काय वाढत जातं आणि आजची पण गवळणी कने आईनंच घातले कारण की आज आंघोळ्या परत बाकीचे जे वरचे काम असतात कने परत असं उशीर झालं होतं आणि जी पूजा होती कने ते मी करते आणि रांगोळ्या का नाही गवळणीच्या शेजारचे तर परीनच रांगोळ्या काढल्या ना आपल्या बागेतले छान अशी फुलं तर दोन गवळण्या आज एक्स्ट्रा वाढली दररोज ही एक असायची काल पण आहेच होत्या पण आई वेगळ्या पद्धतीने करतात आणि ही एक गवळणी अशी वाढली तर आजची का नाही पहिल्या आंघोळीची नाही ते आताच कर पहिल्या आंघोळीची गवळणी अशी असते तर खूप सुंदर आईने खरंच खूप छान अशी गवळण्या अशी केलेल्या आहेत आणि परीची काढलेली रांगोळी अशी आहे तर संध्याकाळीच तिला काढ म्हटलेली रांगोळी तर संध्याकाळीच ती रांगोळी काढलेली छान काढली रांगोळी आणि इथं तिचं चालले कलश काढणं तर आपल्या इथं छान गवळण्या दिवाळी आहे अण्णांना तर फळ जायलाच पाहिजे आणि दररोज तर काय अण्णांना देवपूजा केल्यानंतर एक फुल असतच असतं आणि दोघी मुली सुद्धा ना अण्णांच्या दररोज पाया पडत असतात आणि फराळ म्हणजे अण्णांचा आवडीचा विषय तर अण्णांसाठी सुद्धा फराळ द्यायलाच पाहिजे तर जेवढा आपण फराळ बनवलेले का नाही सगळं अण्णांसाठी की नाही असं फराळचं मी ठेवणार आहे अण्णांसाठी मगच मी आणि आई कने दोघे फराळ करू फराळ खायला घेतलंय मी आणि आई सई एकाच ताटात खाणार आहे तर आपला असा घेतलेस हा घेतलंय सारणाचं पण घेतलंय तर मी आई सई एकाच फराळ करणार आहोत तर चला फराळ करून घेतो छान पैकी सकाळचं फराळ आणि चहा घेऊन स्वयंपाक करून घेते आणि छान अशी देवपूजा सुद्धा झाली सुंदर देवपूजा सुद्धा झाली आजची फराळ करून झाल्यानंतर मस्त पैकी चहा घेतला चहा झाल्यानंतर म्हटलं आज एकच भाजी करावा संध्याकाळी करेल लक्ष्मी पूजन आहे तर अशी भाजी वांग्याची आमटी आणि चपाती बनवले आणि लागलीच कने फरशी सुद्धा पुसून घेते म्हणजे संध्याकाळच्या कने पूजेला एकदम घर स्वच्छ तर राहिलच आणि आपल्याला सुद्धा फ्रेशपणा तर मी संध्याकाळचं काम आताच करणार आहे स्वच्छ फरशी सुद्धा पुसून घेणार आहे आता आज तर घरातच म्हणजे किचन मध्येच करून घेतलं का तर थोडा स्वयंपाक होता आणि सकाळी सगळे जण फराळ खाल्ले तर लागलंच म्हटलं फरशी सुद्धा पुसून घ्यावी कारण की सई आणि परी आहेत कने दोघे सुद्धा बाहेर खेळायला गेलेत म्हटलं घरात ये जा करायला आज कोणच नाही लागलीच कने फरशी पुसून घेते आणि बाकीच्या तयारीला लागायला बरं पडतं आणि थोडासा आराम सुद्धा करून घेते दुपारी म्हणजे पण लक्ष्मी पूजनाच्या फरशी का नाही अगदी क्लीन करून झाले तर आपलं हे गाव आहे का नाही पारंपरिक पद्धतीचं गाव आहे तर गावातलं जे मेन देऊळ आहे की नाही त्याचा पुजारी आज येतो आणि आपण जे जे काही फराळीचं बनवले का नाही त्या पुजाऱ्यांना द्यायचा आज मान असतो तर पूजा पूर्ण गावात करता येत जावा काय तर आमच्या गावात ना अशी पद्धत असते तर असे गुरु लोक असतात तर प्रत्येक घरोघरी जाऊन का नाही फरायचं असं घेऊन जात असतात जेवणाला का नाही भात असे वांग्याची आमटी चपाती खरडा असं केलंय तर सगळे असं जेवायला बसलोय हो का तुमचं ताट सकाळपासून का नाही नुसतं काम चालूय त्यात पारंपरिक पद्धतीचं गाव असल्यामुळे खूप छान वाटतंय असं पुजारला पण आपल्याला फराळीचा नैवेद्य गेला आणि का नाही ह्यांना सकाळीच म्हटलं
की लागलंच मला झेंडूचे फुलं सुद्धा आणून द्या, म्हणजे की मला तोरणं वगैरे करायला सोपं नाही. बाहेरच बसून आहे का नाही मी हार बनवते, तर महालक्ष्मीच्या फोटोसाठी हा हार बनवलाय आणि पुढच्या दारासाठी का नाही असं बनवून आणखीन हार चालू आहे. तर त्याच्या खाली का नाही असे झुरमुळे वगैरे करायला आहे का नाही, तर असं मी तोरण केले दरवाजाला. छान वाटते काय ग सोनू? हो छान आहे ना. तर समोरच्या दरवाजाला असं तोरण केले आणि आपल्या महालक्ष्मीच्या फोटोसाठी का नाही, लक्ष्मीच्या फोटोसाठी असं केलं. तर म्हटलं जे आपलं किचनची आणि देवाची खोलीचं एकच उमर आहे का नाही, तर त्याच्यासाठी एक होतो. मी तर म्हणते अण्णांच्या पूजनसाठी का नाही जे हार केलं होतं का नाही अशा पद्धतीचं केलं, तर मला एकटीला आवरे ना, तर थोडस जाड झालंय ना, त्यामुळे ह्यांना म्हटलं तुम्ही मला मदत करा. गाठ जोरात बंद बर का होतंय का बरोबर? त्याच्या तिथं काय तरी करूया की वरती ऍडजस्ट करू. पिलू छान आलाय, जड आहे बर का पडेल वगैरे. लक्ष्मी पूजन आहे, तर लक्ष्मीपूजनाच्या नैवेद्यासाठी छोले वरण भात कुरडी पापडी भजी असा बेत आहे. तर छोले भात आणि डाळ आहे का नाही कुकरला लागलंच लावून घेतलंय, भजीचं पीठ मळून घेतलंय, कांदा भजी आणि कुरडी काढून घेतले. तर पुरीचं आहे का नाही पीठ आणखीन मळायचंय, म्हटलं थोड्या वेळानं मळावं. साडेचार वाजले तर सगळं घर आहे का नाही झाडून क्लीन असं करून घेतलंय, फरशी तर सकाळीच पुसलेली. तर म्हटलं हा पूजा मांडेपर्यंत का नाही खूप उशिरा होतं, म्हटलं लागलीच का नाही पूजा मांडवं, तर सगळं साहित्य का नाही एकदाच घेऊन बसले, म्हणजे जास्तीच उठायला नको कारण की सई आणि परी दोघं हाताखाली करत होत्या काहीतरी काय, पण ते सुद्धा दोघं का नाही बाहेर गेलेत खेळायला. तर दिवाळी आहे, दिवाळीची सुट्टी एकमेकांच्या घरी, ह्याची रांगोळी बघ त्याची रांगोळी बघ, पोरांचं चालले मजा. मग अशी का नाही झेंडूची हार केलेली का नाही, तर दारा तर तोरण लावले, फोटोला पण का नाही अगदी करेक्ट असं ना हार बसलाय. मला वाटत होतं लहान मोठं होते की काय, तर कलशात नाही पाणी भरून घेतलं आणि मी काय करते नेहमी कलश भरल्यानंतर एकतर सुपारी तर टाकते किंवा एक रुपयाचं नाणं असो किंवा कुठलं तर नाणं असो, तर नाणं टाकत असते तर कलशावरती ना छान असं स्वस्तिक लावा म्हटलं. पाच पानाचा विडा आणि नाण्याला आपलं नाग दिवे तर तुम्हाला माहितीच आहे मी नावत असते, आणि असं छान का नाही गळ्यातलं घालून का नाही देवीला असं सजवले. आणि म्हटलं माझ्याकडे घुंगट आहे, तर देवीच्या डोक्यावरती का नाही लक्ष्मीच्या घुंगट ठेवून गजरा घालावं म्हणते मी. आणि माझं का नाही देवीला मंगळसूत्र सुद्धा घालणार आहे मी, असं छान मंगळसूत्र. तर अगदी का नाही जोखमीचं काम असतं, अगदी व्यवस्थित असं करावं लागतं, गडबड करून चालत नाही देवाच्या कामाला, व्यवस्थित बसायला पाहिजे. आणि वस्त्रमा गजरा तर झालाच पाहिजे. चला तर मी सगळी पूजा मांडते, आणि पूजा मांडली की तुम्हाला सांगते मी. हे जे पैसे आहेत ना विश्वेश्वर नोटा आणि $500, तर अर्धा वाऱ्याच्या अगोदर खरे असं त्यांनी बँकेत काढून आणलेले पैसे होते, ते आम्ही अजिबात खर्चलं नाही. तर आहे असेच का नाही नवीन चकाचक नोटा राहिले, तेच का नाही आम्ही लक्ष्मी पूजनासाठी पूजत असतो. आणि धनतेरसच्या दिवशी जे पूजलं होते का नाही ते सुद्धा नाही $500 मी इथंच ठेवणार आहे. पूजा का नाही सर्व माझे मांडून झाले, झाडू पासून तर सगळी पूजा अशी मांडले. सई म्हणाले की रांगोळी काढते, तर सईचं इथं चाललंय रांगोळी काढणं. आणि पुरीसाठी की नाही लागलंच मी ना थोडा मैदा आणि जास्तीचं गव्हाचं पीठ असं प्रमाण घेतलंय, आणि ओवा टाकलंय, मीठ टाकलंय आणि कडकडलेलं तेल टाकून का नाही पुरीचं पीठ मळून घेतलंय. छोलेच्या ग्रेव्हीसाठी का नाही माझा शॉर्टकट मी काय करते, जेव्हा आपण कुकर लावतो का नाही त्याच वेळेस कांदा आणि टमाटर टाकते आणि पूर्ण ह्याच्यावरची साल काढायची आणि ग्रेव्ही बनवायची, लसूण आले आलं टाकून. वरणासाठी इथं का नाही छान डाळ शिजत घातली आणि मस्त भात पण झालाय. चला तर पटापट बनवून घेऊ. कुठे गेलती तू? फिरत होते. पूजा कशी आल्या रे बाळा? आल्या ना. कांदा होता का नाही ग्रेव्ही करून घेतले, आणि ग्रेव्ही करताना आणखीन एक थोडेसे का नाही आपले एक 10-12 घ्यायचे छोले, जास्तीचे घेतले त्याच्याबरोबर ते पण बारीक करायचं, म्हणजे का नाही पूर्ण छोलेची चव आहे का नाही भाजीत उतरते. तर छोले बनवून घेते, तिकडे साईची रांगोळी चालली आहे, मी वरण भात छोले भजी पापडी सगळं बनवून घेते. आता सोपा आहे का अवघड आहे? सोपा आहे. इथं साईचं चालले ठेवायचं. पुऱ्या करायला आई परी मदत केल्या, आणि पुऱ्या सुद्धा असं दुर्डी भरून असे पुऱ्या झाले. म्हटलं चहा ठेवावं जरा फ्रेश वाटतं, हे पण मळ्यात ना आले तर माझ्यासाठी आई.
सुद्धा किती भारी रांगोळी काढली बघा मस्तच. मला तर भाऊ खूप म्हणजे भरपूर अशी रांगोळी आवडली मस्त. तर माझी पूजा तर आणखी ना पूजा करायची आहे. सगळं नैवेद्याचं पुरी भाजी वरण भात सगळं आवरलं. सईने पण छान रांगोळी काढली तर मी ना असं तयार झाले तर माझा लुक आहे असा. तर आईने दसऱ्यात आणलेली साडी आहे तर ह्याने दिलेल्या आजच्या ओवाळणीतून मी पण साडी आणणारच आहे. परू भाऊ कशी तयार झाली? परूबाईचं सकाळचं ड्रेस आहे, चेंज केली होती थोडस. आणखी थोडस तयार हो म्हटलं परूबाई पण तयार झाले, साईबाई पण तयार झाली, मी पण तयार आणि इकडे हे पण का नाही तयार झाले तर छान दिसतात ना सोनू बाबा. हा चल मी आरती ताट वगैरे रेडी करते. बरे का नाही तिला ना ताटातले दिवे लावायला सांगितले, लागलंच का मी आरतीचं पण ताट तयार करते. आणि पुढच्या देवापासून ते सुद्धा का नाही हे लावता का तुम्ही? तर हे म्हणतात की हे दिवे लावते तोपर्यंत का नाही मी झाडूची पूजा करून घेते. तू काय कर एक दिवा लाव पिटू, मग बाकीचे का नाही एका एक लावून घे असं. इथेच पूजा करेपर्यंत होत इथेच काय देऊ काढे पिटे. आधी का नाही झाडूची पूजा करून घेते. आपल्या धना परीनं छान दिवे लावले, आईने नारळ धुवून दिला, ह्यानी आता पूजेला ताट घेणार. तर आपली लक्ष्मी पूजा एकदम मस्त सुरेख दिसते. घे ना पिल्लू लवकर नारळ फोडायला. पैशावरती पण टाकाव सावकाश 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 परू सावकाश. छान दिवे लावलेस का? आरतीस ताट घ्या. सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. देवी जय देवी जय मा लक्ष्मी, वसी राख कृपे तू सुलक्ष्मी. करवीर पूर्वासी सुंदर पुरे गुण गाता, मातू लिंग दा केटक रवि किरणी. जसरकारी वारी माया पटल प्रमण परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप तारी निर्धारी. चतुरारादे कृषित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी. पुसोनी चरणा सुरवदनी सुरहरीश्वर वरदे तारक संजीव. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 राम हरे हरे. सोनूची रांगोळी घालू नका बाबा. सावकाश किती मेहनत गेली पोरीची माहितीये का तुम्हाला? मग काय तर सुख शांती समृद्धी सगळ्या इच्छा पूर्ण हो श्री महालक्ष्मी का नाही? बाबांना द्या पाया पडा, नमस्कार करा. परूला द्या, परूला नमस्कार करू नका. आजीचा नमस्कार करा. अण्णांजवळ ठेव पडले कायम सुखी राहा बाई. कायम सुखी राहा. पलीकडच्या आजीला ते देऊन येत राहा. तर आपली छान अशी पूजा झाली तर आरतीचा ताट वगैरे घेऊन कने आधी फोटोशूट करणार. छान आरतीचा ताट परीने तयार करून ठेवले तर मग मस्त नाही. मग आरती आपल्या कट्ट्यावरती आणि खिडकीवरती मग ठेवू. हॅपी दीपावली. इथं ना आईचे फोटोशूट सुरू आहेत. आपल्या दाराचं का नाही तोरण असं आहे तर असं डेकोरेशन केले. तर आता आरतीचं ताटाचं फायनली काम झाले तर दिवे कधी सगळे ठेवून घेऊ जागच्या जागी. पिलू दिवे ठेवा चला. परीसाईचं का नाही फायनली दिवे लावायचं चालू आहे. तर परी आहे का नाही तिला दिवे ठेवायला आवडते तर सई तिला करते मदत. तर आधी तुळशीला ठेवते बाळ माझं ग बाई. हा व्हेरी गुड. बघ बघा आवाज फटाके वाजवले सगळ्यांची पूजा झाली बघ.
काय सावका सावका सावकाश परीच्या रांगोळीला तुझे फटाके कुठे आहेत? तिकडे जाऊ नका, बाबा फटाके उडवत आहेत. पळा पळा जोरात उडते का नाही आज? पूजा झाले, परी आणि सईची कने फटाके उडवून झाले की सगळे मिळून जेवू. जेवून पण आज छान आहे, नैवेद्य पण देवाला दाखवले आणि पूजा पण छान झाली. तर सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. चॅनेल वरती कोण नवीन आहेत का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.